नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अंकांचे गीत। 1 ते 10 अंक आपण आज गाण्यामधून शिकणार आहोत। चला आपण सुरू करूया आपलं गाणं। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। आकाशात चांदोबा वाटोळाए, ज्याने दाखविले ते बोटपणाए। आकाशात चांदोबा वाटोळाए, ज्याने दाखविले ते बोटपणाए। पूर्ण गोल काढूया, उभी रेष सोडूया। पूर्ण गोल काढूया, उभी रेष सोडूया। आणि झालेल्या अंकाला एक म्हणूया। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। बकरीला दोन शिंगे कान पण दोन, एक आणि एक मिळून होतात दोन। बकरीला दोन शिंगे कान पण दोन, एक आणि एक मिळून होतात दोन। अर्धा गोल काढूया, आडवी रेषा देऊया। अर्धा गोल काढूया, आडवी रेषा देऊया। आणि झालेल्या अंकाला दोन म्हणूया। आणि झालेल्या अंकाला दोन म्हणूया। बाळांनो या गाणे गाऊया, आणि गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। सांग बाळा पळसाला पाणे किती, बाळ बोले एक दोन तीन दिसती। सांग बाळे पळसाला पाणे किती, बाळ बोले एक दोन तीन दिसती। अर्धा गोल काढूया, अर्धा गोल जोडूया। अर्धा गोल काढूया, अर्धा गोल जोडूया। आणि झालेल्या अंकाला तीन म्हणूया। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। गाईला चार पाय भिंती पण चार, दोन आणि दोन मिळून होतात चार। गाईला चार पाय भिंती पण चार, दोन आणि दोन मिळून होतात चार। तिरप्या रेषा काढूया, त्याला शून्य जोडूया। तिरप्या रेषा काढूया, त्याला शून्य जोडूया। आणि झालेल्या अंकाला चार म्हणूया। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। हाताला पाच बोटे पांडव पण पाच, चार आणि एक मिळून होतात पाच। हाताला पाच बोटे पांडव पण पाच, चार आणि एक मिळून होतात पाच। अर्धा गोल काढूया, उभी रेषा जोडूया। अर्धा गोल काढूया, उभी रेषा जोडूया। आणि झालेल्या अंकाला पाच म्हणूया। बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। फुलपाखराला पाय सहा, षटकोणाचे कोण पण सहा। फुलपाखराला पाय सहा, षटकोणाचे कोण पण सहा। उलटे तीन काढूया,
त्याला सहा म्हणूया आणि झालेल्या अंकाला सहा म्हणूया आणि झालेल्या अंकाला सहा म्हणूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया समय लावा ती असता तसात इंद्रधनुष्याचे रंग पण असात समय लावा ती असता तसात इंद्रधनुष्याचे रंग पण असात अर्धा चंद्र काढूया त्याला गाठ मारूया अर्धा चंद्र काढूया त्याला गाठ मारूया आणि झालेल्या अंकाला सात म्हणूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया छत्रीला काढ्या असतात आठ सात आणि एक मिळन होतात आठ छत्रीला काढ्या असतात आठ सात आणि एक मिळून होतात आठ तिरपी रेषा काढूया त्याला रे जोडूया तिरपी रेषा काढूया त्याला रे जोडूया आणि झालेल्या अंकाला आठ म्हणूया झालेल्या अंकाला आठ म्हणूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया नवरात्रीचे नऊ दिवस आठ आणि एक मिळून होतात नऊ नवरात्रीचे नऊ दिवस आठ आणि एक मिळून होतात नऊ एक गोल काढूया तिरपी रेषा जोडूया एक गोल काढूया तिरपी रेषा जोडूया आणि झालेल्या अंकाला नऊ म्हणूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया रावणाला तोंडे असतात दहा नऊ आणि एक मिळून होतात दहा रावणाला तोंडे असतात दहा एक नऊ आणि एक मिळून होतात दहा एक काढूया पुढे शून्य जोडूया एक काढूया पुढे शून्य जोडूया आणि झालेल्या अंकाला दहा म्हणूया झालेल्या अंकाला दहा म्हणूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया बाळांनो या गाणे गाऊया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया गाता गाता थोडे थोडे अंक शिकूया। आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तसेच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।